गरम गरम हात कापता. आता ह्याच्यावर झाकूया जरा. सो पल्प उरलो तो मिक्सरच्या भांड्यात. प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं सगळ्यांचं सेम असतं, जसं आपलं हापूस आंब्यावरचं प्रेम. गेल्या वेळेचा शिरो ना एकदम साधं सोपं शिरो होतं, जसं आपण सत्यनारायणच्या पूजेत करतो, बरोबर की नाही. ह्यावेळी मी मोबाईलमध्ये असं बघी होते अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे शिरे करू शकतो, तेवढ्या दिले वहिनी. तू काय सांगतोय मी विचारलंय त्या का तू खायच्या प्रकारचं शिरो खाल्लं. मी खाल्लं बाबा, पायनॅपल खाल्लंय, आंब्याचं शिरो सुद्धा खाल्लेलं आहे, त्याच्यानंतर बदामाचं शिरो सुद्धा खाल्लेलं आहे. सत्यनारायणचं खातच असते लहानपणापासून. सत्यनारायणची पूजा असली की हात पुढे केलो की सत्यनारायणचा शिरो घालता. आपलं साधं शिरो जो आई करता जिंदाबाद नाश्त्यात. हा आता ते झाले. आता आंब्याचं शिरो ह्या म्हणता ना, आंब्याचं शिरो आपण सीजनाकच करून खातो. आता असे आंब्याचे भेशी खाऊन रस पिऊन इलो कंटाळो. हे का बोलले आज करूया आंब्याचं शिरो. चला परत किचन मध्ये. होय हापूस आंब्याचो. हापूसचा काही आमची कविता की पाठ काय हापूसची सोडत नाही. हापूस हापूस तसं ना एक उखाणं सुद्धा होतं, काय माहितीये, शिऱ्यात शिरो आंब्याचं शिरो, शिऱ्यात शिरो हापूस आंब्याचं शिरो, जाऊ नये डॅश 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 डॅश. पूर्ण नको नको पूर्ण खरंच. तर थोडस उखाणं ना, इथून जगदंबा आमची म्हणजे आहे जगदंबा असं काहीतरी आहे उखाणं, म्हणून म्हटलं डॅश डॅश डॅश. काहीतरी वाक्य करून पुरं तरी करायचं. सस्पेन्स सस्पेन्स तुम्ही पूर्ण करा. तर असं यो हापूस आंब्याचं पल्प. माझ्या तोंडात पाणी सुटला बाबा. हापूस आंब्याचो काय बोललास तू? शिरो हापूस आंब्याचो शिरो. आणि सरोजने केल्यान परत किचन मध्ये भरो. हा चला केलं पुढं. तुमका सुद्धा जर येत असत ना वाक्य डॅश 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 भरून टाका. गाळलेला जागा भरा, तसंही शाळेत शिकतो ना. हा म्हणजे आता करूया. हो चला आता परत किचन मध्ये करूया झटपट. फक्त 10 मिनिटात लागणारो हापूस आंब्याचो शिरो. वेलचीची 3-4 बोंडा घेतलाय सोलून. तसा आंब्याच्या कुठल्याही रेसिपीत मी वेलची घालतच नाही, त्याचाच सुगंध मला आवडता म्हणजे आंब्याचो. काही जाऊ दे साखर. आणि हो 1 वाटी आंब्याचो गर काढून घेतलाय. हापूस आंब्याचो रंग आणि सुगंध कोणाचो हात धरणार नाही. असं वाटून घेतलात ना? हो वाटून घेतलं. ती काळपट जरा दिसत ती वेलची आणि पण सुगंध छान येलो. तुम्ही तर हापूस आंब्याच्या प्रेमात पडलात ना? मी हापूस आंब्याचा प्रेमी नाहीये, पण त्याचा सुगंध आणि तो रंग बघून कोण नाही प्रेमात पडणार. म्हणजे पडला. हा थोडा थोडा. आता घेऊया कढई. कढई तापली. हा आता 1 वाटी रवो घेतलंय मी. बारीक रवो घेतलंय कारण तुम्ही म्हणशाल ह्या खळखळीत आणि असं होऊ कयो, तसा काय नाही. आंब्याच्या कलरने तुम्ही कलराकच भावून बघतलास ह्यो रवो बरो झालो. रवो कधी पण आहे ना आधी सुको 2 मिनिटं असं भाजून घ्यायचं. त्यांना काय होता रवो आपलं हलको होता. आणि मग ह्याच्यात तूप टाकायचं. मिनटं झाली आहेत. आता ह्याच्यात आपण घालूया तूप. आता ह्याच्यात मी 2 चमचे तूप घालतोय. तसा चमचो मोठं वरसर भरून घेतलंय. अगोदर असं रवो आपण भाजून घेतलं ना की तूप घातल्यावर लगेच भाजता. बघा मस्त बदामी कलर लगेच इलो. आता अजून 2 चमचे तूप घातलंय म्हणजे बरोबर रवो घेतलाय ना तेवढीच वाटी तूप होतला. म्हणजे 1 वाटी रवा 1 वाटी तूप. हा कारण ह्यो तूप कसं मेल्ट करून घेतलंय नाही ना म्हणून तुमका वाटतं. आता दुसरीकडे काय ठेवलं घ्या. दुसरीकडे ना दूध ठेवलंय. आंब्याच्या शिऱ्यात आहे ना दूध घालायचा. पाणी घातला ना तर एवढं टेस्टी लागत नाही. दूध घातला ना किती मस्त चव येत. आता तुपात आपलं रवो मस्त भाजून झालो. आणि दूध पण गरम झालेलं. हा दूध सुद्धा गरम झाला. आता थोडा थोडा दूध आपण ह्याच्यात वतूया. दुधाची गॅस घालवते. थोडा थोडा ओतायचा आणि ढवळायचा. थंड दूध अजिबात नाही ना? थंड दूध नाही घालायचं. दूध किंवा पाणी जर घालत असाल तर जरा गरमच करायचा. त्याशिवाय आपलं शिरो रवो मोकळं होणार नाही.
दूध किती घेतलेलं टोटल? सगळा दूध घातलंय, म्हणजे आपली 1.5 वाटी दूध घेतलंय. आंब्याचो पल्प 1 वाटी हा, मग 1.5 वाटी दूध घेतलंय. आता त्याच्यात मी आता घालतले लगेच आंब्याचो जो आपण वाटून घेतलो, साखर, आंबा आणि विलायची तो. हा हा, काय कलर आहे, केशरी केशरी. मी आपण प्रेमात कलराच्या. आता ह्याच्यात आपण वेगळी साखर घालायची नाही, की ते आपण पल्प मध्ये साखर आधीच वाटून घेतलं. वाव, एक नंबर शिरो. मस्त दरवळता ना किचन. आठवड्यात झाला, आता पुढच्या आठवड्यात परत. हा, आंबे संपापर्यंत काहीतरी करून खावचाच. आता मस्त ढवळून घेतलंय, अगदी बघून खाऊची इच्छाच झाली. हा सर्व सांगता ताच खरा, प्रेमात पडू घेता, पण शिरो म्हटल्यावर आणखीनच प्रेम येला. यांचे काय चुरे चुरे? हा, उभे कापूक बघते पण नाही जमना. नाही जमणार. सूर्य हा, फक्त बदाम येले उभे. ते उभेच असतात. सगळ्यात पहिलं प्रेमात कुणाच्या पडलं? सगळ्यात पहिला आवशीच्या प्रेमात, मग बापाशीच्या प्रेमात, थोडा मोठा झाल्यावर मित्र मैत्रिणी, भावंडा, आणि 4 नंबरला नाव घेऊला असते की त्या शांतारामाचं नाव मी किती वेळा घेते. आता सिंगल घेतले, आता काय होतं काय माहिती, तर कपाळा हात उकाण्यात घेते हो दर वेळे. आता आठवलं उकानो ना, लास्ट पर्यंत शिरो करता करता तर नक्की घेते. असे कितींदा प्रेमात पडले. आज हापूस आंब्याच्या 4थ्या वेळेत मी प्रेमात पडलोय त्या शांतारामाच्या. म्हणजे ह्याचा तोंडून माझ्या ह्या वधूचा होता, म्हणून यांना म्हणलं तुम्ही किती जणांच्या प्रेमात पडलास, तर मी एका लहानपणापासूनची स्टोरी सांगितलंय. आणि तुमका खरी गोष्ट सांगू, 5व्या रवला नाव मुलांच्या प्रेमात पडले ते बोललंय मी, बोललात ना. मग देवगडच्या हापूस आंब्याच्या प्रेमात आत्ता पडली. चला, या वाक्य मी आता खरा करून घेतो. हापूस आंब्याच्या प्रेमात जन्मत राहिलो, मग त्याच्या प्रेमात ते केव्हाच पडलो जन्मापासून. हा, देवगडचाच मी, मग त्याच्या प्रेमात काय पडायचा. त्या म्हणतात ना, जवळ असल्यावर प्रेम नसता, लांब गेलं प्रेम होता. ते बरोबर आहे, बरोबर. जवळ असल्यावर दुरून डोंगर साजरे, हा. तसं आजचं आमचं हापूस आंब्याचं शिरो चांगलो. बघूया काय झालं या शिऱ्याचा. हा, ढवळा ढवळा मस्त झालो. हलको झालो, फुल्लो, आणि कलर बघून प्रेमच इला ना अगदी. आता 2 पिस्ता, 4 काजू आणि 2 बदाम बारीक असे कापून घेतले, तर ते घालते आणखीन सुशोभित. आता काजू पिस्ता बदाम जरासा ढवळून घेतोय. आंब्याचं शिरो झालो, झाकण ठेवूया आणि गॅस करूया बंद. गरम गरम हात कापता. आता ह्याच्यावर झाकूया जरा, सो पल्प उरलो तो मिक्सरच्या भांड्यात. प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं सगळ्यांचं सेम असतं, जसं आपलं हापूस आंब्यावरचं प्रेम. बरोबर की नाही? होय. आता तुम्ही बोला. लग्न केलास ना आता मे महिन्यात, गावा कसा ते की हाय मुंबई कसा दे, ऑलवर गावतलो आंब्याचो शिरो. सकाळचं नाश्ता जो असतं ना, नवऱ्या मुलीकडच्या नवऱ्या मुलाकडच्या जो नाश्ता असतो तो आंब्याचा शिरो. उपम्यात सुद्धा बाजूक ठेवतात. आणि आंब्याच्या शिऱ्यात महत्व. आणि आमरस असता तो जेवणामध्ये आमरस पुरी. कुणाची लग्न आहात काय? हसतली तर काल भरपूर लग्न होतात. आमका पत्रिका इली तर आम्ही जाऊया. जाऊ द्या, आपण आमरस पण खाल्लं, आम्ही सगळं केलं. आम्ही कशाक लग्नात जाऊ गोया, आम्ही आता आंबे एवढे इले आहेत ना, त्याचे आम्ही असे पदार्थ करून खाऊया ना. बरोबर. आंब्याचा आईस्क्रीम करूया, आंब्याचं शिरो केलं, आंब्याचा काय काय करून खाऊया. कशाक लग्नाक वया जाऊ, आहेराचो खर्च नाही हो, देतो आम्ही आहेर, असं काय नाही. अहेर देतो, उलट आमचे झालं काय माहितीये, अहेर आमच्या तिघांकडनंच जाता. तू निलं काय मी निलं काय, तिघा भाव पाकिटात येतात भरून. समोरची पार्टी खुश. असं नाही की परब या बाबतीत चिकटे होता, नाही तर माणसाला चिकटे. आम्ही एवढे चिकटे नाही होता. पण असं म्हटलं आता उन्हाळ्यात खय ह्या बघा काय भिजला, खय मेकअप करतला आणि जातला उन्हात. नको नको, घरातच घरातच आपला कायटा करून खाऊया. मग ते घामान भिजाक झाला तरी चालत. पण गेलो लग्नात तर व्हिडिओ बनवतो. हा, एकदा बनवलेलं ना उखाण्यांचं, मस्त रिस्पॉन्स दिलास. आता पूर्ण व्हिडिओ लग्नाचं काय म्हणतात, मालवणी लग्न बघूया. गावला तर अक्षता सकट, गावला तर मे महिना संपत, पावसात कोण लग्न करीत. मी केलेलं
काय तुम्ही सांगता, मी या पावसात लगीन केलेलं, विचार कर. पण इलो नव्हतो पाऊस. मी काय नव्हते काय त्या लग्नात सांगता नाही हो. पाऊस इलो नव्हतो ना. काय इलो साखरपुड्या ना लग्नात, अक्षता टाकल्यानच नाही पावसात. चला चला जाऊ दे. शिरो शिरो तुम्ही आता असो करा, लग्नात जाशाल आणि खाशाल ती नंतरची गोष्ट. पण आता मी दाखवले ना तसं नक्की करा. परब किचन आमचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा. आंब्याचे नवीन नवीन रेसिपी परब किचन मध्ये बघत राहा आणि करत राहा. अजून आंबे पोळी दाखवू नाही आता सुद्धा लक्षात ठेव. आणि खात राहा. बंगला मेला सकाळीच ऊन खय जाता, नुसते ढगाची मळप. असं नाही बघितलं ना, कारण दिलं नवीन कारण नवीन नाही. मी त्या दिवशी आंब्याची पेटी फोडतोळीत दिलेलं आहे. ह्यांना ऐकलं नसाल, तुम्ही ऐकलास की नाही कमेंट मध्ये सांगा. मी बोललेले उन्हाचं कारण हा म्हणून. चालेल. चला मग भेटूया पुढच्या रेसिपी सकट. धन्यवाद.